आज ठरवलंच होतं, की फ्रीज रिकामा करायचा. फ्रीजमध्ये जे काही साहित्य आहे ना, ते वापरून चमचमीत पदार्थ करायचा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता ना फ्रीजमध्ये हा एकटाच दुधी भोपळा शिल्लक राहिला होता. मग म्हटलं चला त्याचा चमचमीत मस्त असा पदार्थ करूयात. भाजी केली, हलवा केला, तर कोणी खात नाही. ते कंटाळा करतात आणि दुधी भोपळा म्हणजे याचं नावच दुधी पडलंय. कारण दुधाचे जेवढे पौष्टिक गुण आहेत, तेवढे सगळे या भोपळ्यामध्ये आहेत. म्हणून ह्याला दुधी भोपळा म्हणतात. मग खात का नाहीत बरं? म्हणलं चला कसे खात नाहीत ना, तेच बघूया. मग काय, दुधी भोपळा स्वच्छ धुतला, त्याचं साल काढलं. या सालाची चटणी छान होते बरं का. तर म्हटलं आता हा कोवळाच आहे, आतून कोवळा आहे का बघितलं. बी जर असतं तर ते काढून टाकणार होते आणि नंतर असे 2 भाग करून हा दुधी भोपळा खिसून घेतला. आता खिसायचा ना, तर जरा बारीक खिसणीवरती खिसायचा. काय करतोय आपण? सांगते. एवढा भारी पदार्थ ना, की सगळे आवडीनं खातील आणि चमचमीत. तर आता मस्त असा आपला खीस तयार आहे. आता ना, हा खीस आपल्याला पिळून घ्यायचा आहे. शक्य तेवढं सगळं पाणी हलक्या हाताने दाबून काढून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं, तर यामध्ये आपण बाकीचे जे साहित्य घालणार आहे ना, त्यामुळं याला आणखीन पाणी सुटतं आणि मग सैलसर सगळं पीठ तयार होतं. तसं होऊ नये म्हणून हातावरती गोळा करून जेवढं निघेल तेवढं पाणी काढून घ्यायचं. तर हे बघा, मस्त असं सगळं पाणी काढून घेतलं. आता हे जे तळातलं पाणी आहे ना, त्याचं सूप छान होतं. पण आत्ता करायला वेळ नाहीये म्हणून बाजूला ठेवून देते. आणि हे जे घट्ट पिळून घेतलेलं खीस आहे, तो आपण एका बाउलमध्ये किंवा पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, जेवढे ताकद लावून पिळून काढता येईल ना, तेवढं पिळून काढले बरं का. चला आता घरातले सगळे छोटे-छोटे मसाले गोळा करूया. त्याआधी हे जे आहे ना, तो खीस एका पसरट भांड्यामध्ये घ्यायचा. आता हे जे साल आहे ना, त्याची पण चटणी करणार आहे बरं का. त्याची रेसिपी हवी असेल ना, तर कमेंट करा. हां, झालं? आता हे बघा, मस्त आपला खीस घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपले घरातले छोटे-छोटे मसाले घालूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर धनेपूड 1 चमचा घालून घ्यायची. नंतर जिरेपूड 1 चमचा घालून घ्यायची. ओवा 1 चमचा घालून घ्यायचा. पांढरे तीळ 1 चमचा घालून घ्यायचे. 1-1 चमचा सगळे मसाले घालून घ्यायचे बरं का. आता इथं मी याच्यामध्ये हिंग घालून घेतलाय. हिंगसुद्धा 1 चमचाभर घालून घ्यायचा आणि झालं. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि हिरवी मिरची. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल ना, तेवढ्या हिरव्या मिरच्या घ्या. मी इथं 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात तुकडे करून. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा आणि आल्याचा तुकडा घ्यायचा. आता आलं जे आहे ना, ते इंचभर म्हणजे आपल्या बोटाच्या पुढच्या पेरा एवढं बास होतं. तर एवढा आल्याचा तुकडा घ्यायचा आणि नंतर हे सगळं आता आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. तुम्हाला आवडत असेल ना, तर कोथिंबीर घातली तरीही चालेल. पण याचा रंग मात्र मग हिरवा होतो. इथं आपल्याला हळद किंवा तिखट काहीच वापरायचं नाही. म्हणजे आपला रंग बदलणार नाही. तर आता एकूण हे चमचे जे आहेत ते 3 चमचे भरून पेस्ट तयार झाली. ही पण घालून घेऊयात. काय मग होईल ना चविष्ट? काय होतंय? सांगते चला. तर आता याच्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ घालायचंय. डाळीचं पीठ मोठे 2 चमचे, वाटीने घेणार असाल तर 2 वाट्या आणि त्यानंतर एक सिक्रेट पीठ घालायचंय ज्याच्यामुळं हेच ते ज्वारीचं पीठ. तर ज्वारीचं पीठ एक म्हणजे जेवढं डाळीचं पीठ त्याच्या निम्मं ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि हे पीठ आहे ना, आपली कणिक जशी असते ना, तसं जोर होत नाही ना, तोवर मळून घ्यायचं. जर का पाणी राहिलं असेल, तर हे पीठ सैलसर होतं. जर सैल झालं ना, तर डाळीचं पीठ वाढवा किंवा ज्वारीचं पीठ वाढवा, काहीही चालेल. नंतर एक चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीवरती या पिठाचे असे गोळे करून वाफवत ठेवायचेत आपल्याला. हो, एका बाजूला पटकन पाणी तापत ठेवा. म्हणजे मग आपला वेळ जाणार नाही. तर असे हे मुटकुळे केले तरीही चालेल किंवा आपण सांडग्याला जसा आकार देतो ना, तसं केलं तरीही चालेल. असे 4 ते 5 मुटकुळे तयार होतात. तर हे मी मुटकुळे तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, हाईप करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण दुधी भोपळा न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील आणि नेहमी हाच पदार्थ कर म्हणून सांगतील, एवढा चविष्ट हा पदार्थ. तर आता हे मी वाफवत ठेवले. एक 10 मिनिटं आपल्याला मोठ्या आचेवरती याला
वाफ काढून घ्यायची. जशी आपण कोथिंबिरीची वडी वाफवून घेतो ना, तशीच ही वडी आपल्याला वाफवून घ्यायची. एवढी चविष्ट, मस्त आणि खमंग होते ना. आणि हो, सगळ्यांनाच आवडेल इतकी छान होते. खुसखुशीत पण होते. तर हे बघा वाफ आलेली आहे. आता हे बाजूला झाकण करूयात आणि आपल्याला आता हे गार करून घ्यायचंय. आता थोडंसं हे पीठ मऊसर आहे. त्यामुळं आपल्याला ना याला छान आकार देता येतो. तर आता हे चाळणीतून खाली काढून घेते आणि लगेचच गरम असताना आपण कट करून घ्यायचं. हा आकार जो आहे ना तुम्हाला जसा हवा ना तसा दिलात तरीही चालेल. मी कसा दिलाय बघा दाखवते. म्हणजे खिसलेला जो दुधी भोपळ्याचा खीस आहे ना, तो असा अखंड, छान, मस्त कुरकुरीत होतो आणि दाताखाली लागतो सुद्धा. कसा? दाखवते. तर हे बघा, हे असं छान एक-एक करून कट करून घेतलं. सगळं कट झालं ना, की असं हातावरती घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करून त्याला आपण जसं कबाब करतो ना, तसा आकार द्यायचा किंवा वड्याचा आकार द्यायचा. हे बघा, आता खीस छान असा दिसायला लागला. वाफवलेला आहे, त्यामुळं काहीच प्रश्न नाही. अगदी असं कच्चं खायला सुद्धा म्हणजे वाफवलेलं खायला सुद्धा छान लागतं. पण याहीपेक्षा बघा किती छान दिसतोय की नाही खीस. मस्त असा खीस दिसतो आणि तो दाताखाली कुरुम-कुरुम खायला पण छान लागतो. तर आता इथं मी तेल तापत ठेवलंय. तापलेल्या तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे हे आपण घालून घेणार आहे आणि लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायचे. आहाहा! मी हे तळून घेते तोपर्यंत पटकन तुम्ही व्हिडिओ लाईक करून घ्या. कारण मला माहिती आहे, की तुम्हाला हा पदार्थ आवडलेला आहे आणि तुम्ही करून सुद्धा बघणार आहात. हो ना? चला, दुधी भोपळा जर का फ्रिजमध्ये असेल, तर बाहेर काढा. नसेल तर बाजारातून घेऊन या. कारण एकदा खाल्लं ना, तर हे तुमच्या घरातली लहान मुलं किंवा मोठी माणसं डब्याला मागतील किंवा घरी खायला सुद्धा मागतील. आणि आता पाऊस आहे, चमचमीत तळलेलं काहीतरी खावंसं वाटतंय. बटाटे वडे तेच ते करायचे, किती वेळा करायचे. भजी खाऊन कंटाळा आला, तर हा नवीन ऑप्शन दुधी भोपळ्याचे मस्त खुसखुशीत, खमंग असे हे वडे. काय आवडले की नाही? चला आता इथं व्हिडिओला लाईक करा. म्हणजे मग पुढच्या स्टेपला मी तुम्हाला दाखवते, की हे खायचे कशासोबत. आता वडे तर आपले छान मस्त तळून होतात. थोडंसं गॅस मोठा करायचा, पुन्हा बारीक करायचा आणि लालसर रंग येतोपर्यंत तळून घ्यायचे. आतून मऊ, वरून कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे वडे तयार होतात. हां, आता कमेंटमध्ये विचारू नका हां, की हे टिकतात किती दिवस? कारण टिकायचा प्रश्नच येत नाही. जसे तुम्ही कराल ना, तसे ते संपून जातात. आणि त्यातूनही जरी राहिले, तरी मग कच्चे वडे फ्रिजमध्ये ठेवा आणि 1-2 दिवसात तळलेत तरीही चालेल. म्हणजे तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल, कोणी येणार असेल आणि तुम्हाला नंतर तळायचे असतील, तर ही सगळी तयारी करून तुम्ही वाफवून, कट करून फ्रिजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळी तळू शकता. आहे की नाही? भन्नाट दुधी भोपळ्याचा मस्त असा हा पदार्थ. हे बघा, काय दिसतात माहिती एकदम सुरेख. हां, आता खायचे कशासोबत? तर शेजवान चटणी किंवा सॉस कशाही सोबत चालेल. हे बघा, आतून मऊसूत मस्त वाफाळते दुधीचे वडे तयार आहेत.